नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र मडवाळकर. कशा आहेत मित्रांनो तुम्ही? मित्रांनो, तुमच्यासमोर आज एक आणखी बहुगुणी वनस्पती मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. त्या वस्तूचं नाव आहे, ती जडीबुटीचं नाव आहे बिहाडा. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे एक त्रिफळा म्हणून डायजेशनसाठी, म्हणजे आपल्याला पोट साफ होत नाही, ॲसिडिटी होते, त्यासाठी त्रिफळा हे वापरलं जातं. त्रिफळामध्ये हिरडा, बिहाडा आणि आवळा याचा एक व्हिडिओ मी बनवलेला आहे. त्यामधला हा एक घटक आहे, त्याला बिहाडा म्हणतात. आधी आपण बिहाडा बघूया मित्रांनो. इथे तुम्ही बिहाडा बघू शकता मित्रांनो. बिहाडा हा कंच्यापेक्षा थोडा मोठा असतो, कडक असतो, टणक असतो. हा याचा वापर त्रिफळामध्ये हिरडा, बिहाडा आणि आवळा असा तिन्ही याचा उपयोग केला जातो. त्याला त्रिफळा म्हणतात. बिहाडाचा उपयोग हा कफावर फार चांगल्या प्रकारे काम करतं. बिहाडाला पावडर करून तुम्ही घेतल्यास तुम्हाला असं जाणवेल, ज्यांना कफचा त्रास आहे, तुमचा कफ हा बहुतांशी कमी होतो आहे, तो संडासा वाटे बाहेर येतो आहे मित्रांनो. किंवा ज्यांना उलटी होत असते, म्हणजे कफ जास्त झाल्यास काही लोक बिहाड्याचं अतिसेवन केल्यास तुम्हाला असं जाणवेल की कफा वाटे तो तोंडा वाटे बाहेर येतो आहे मित्रांनो. याचा उपयोग फार चांगल्या प्रकारे आहे. ज्यांना कफ आहे त्यांच्यासाठी तर बहुगुणित आहे. ज्यांना पोट साफ होत नाही, ज्यांना पोटात कृमी होतात, म्हणजे आपण म्हणतो की पोट साफ न असल्यामुळे, डायजेशन प्रॉपर न असल्यामुळे कंटिन्यू ढेकर येणे, त्यासाठी पण आपण बिहाड्याचा वापर करू शकतो मित्रांनो. पण याचा तुम्ही कॉम्बिनेशन वापरल्यास, म्हणजे हिरडा, बिहाडा, हिरडा आणि आवळा हे वापरल्यास तुम्हाला आणखी याचा फायदा चांगल्या प्रकारे तुमच्या शरीरावर होऊ शकतो मित्रांनो. ज्यांना याची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. माझा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा मित्रांनो. त्या अनुषंगाने माझे अपडेट्स व्हिडिओ तुमच्यासमोर लगेच उपस्थित मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.